अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते बघतोय. गेल्या वर्षी आपण खूप पारंपरिक पद्धतीने उकड काढून पन्ह कसं बनवायचं ते पाहिलं. लिंक पण खाली देते. त्याचबरोबर खूप सारा उन्हाळी वाळवणीच्या रेसिपी बघितल्यात. वेगवेगळ्या प्रकारचे लोणचं, चटण्या, त्याचबरोबर कुरड्या, पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या पापड्या, सालपापड्या कशा करायच्या, पोह्यांचे पापड, उडदाचे पापड. तर यावेळेस पण आपण कैरीचं पन्ह करणार आहोत. यावेळेस कैरी उकळून न घेता भाजलेल्या कैरीचं पन्ह करतोय. भाजलेल्या कैरीचं पण पन्ह करतात आणि खूप छान स्मोकी असा फ्लेवर येतो, चव येते त्या पन्ह्यामध्ये. तर इथे कैरी घेतली आहे मी, 2 कैऱ्या घेणार आहे. छान अशा कडक कैऱ्या घ्यायच्या. शक्यतो पिकलेल्या कैरी टाळायची घेणं आणि ही धुवून घ्यायची. दोन्ही कैऱ्या अशा व्यवस्थित धुवून घ्यायच्या. त्याचा जो चीक असतो तो काढून घ्यायचा बेसिकली. कैरी स्वच्छ धुवून झाली की फडकं घेऊन व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची. तर आता कैरी भाजून घ्यायची. जसं आपण भरतासाठी वांग भाजून घेतो त्याच पद्धतीने कैरी भाजून घ्यायची. तर इथे मी खाली जाळी ठेवली आहे आणि जाळीवर गॅस मोठा करून भाजून घेणार आहे. पण त्याआधी सुरीने आपण याला छोटेसे असे काप करून घेऊयात, म्हणजे मग कैरी फुटणार नाही. थोडंसं फक्त असं काप द्यायचं किंवा मग फोर्कने टोचे मारले तरी चालेल. आता गॅस चालू करायचा हाय हीटवर आणि सगळ्या बाजूने मस्त असा खरपूस रंग येईपर्यंत कैरी भाजून घ्यायची. एक बाजू भाजून झाली व्यवस्थित की पलटी करायची. तुम्ही बघू शकाल छान अशी भाजली जाते आणि दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायची. चला तर मग कैरी इथे सगळ्या बाजूने छान अशी मी खमंग खरपूस भाजून घेतली. भाजलेला कैरीचा सुवास खूप छान येतो, मी शब्दात नाही सांगू शकत, पण जबरदस्त याचा सुवास येतो. आणि तुम्ही बघू शकाल ऑलरेडी यातून गर बाहेर यायला सुरुवात झाली आहे. आता एखादा टूथपिक किंवा फोर्क घालून बघायचं आतपर्यंत शिजली आहे का नाही. येस, व्यवस्थित शिजली आहे कैरी. आता कैरी भाजून झाली की ती काढायची गडबड नाही करायची, कारण कैरी गरम असते आणि त्याची जी आतलं गर किंवा आतला जो गाभा आहे ती कुकिंगची प्रोसेस तशीच कंटिन्यू राहते. त्यामुळे अशीच एक तासभर ठेवून द्यायची, जेणेकरून त्यातली जी वाफ आहे त्या वाफेमध्येच आतला गर पण छान शिजून निघेल. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी अमेझॉनवरून मसाले ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे आणि कुठून ऑर्डर करायच्या दोन्हीही लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. मसाले ऑर्डर केल्यावर ऑर्डर नंबर कमेंटमध्ये कळवा किंवा मग madhurasrecipe@gmail.com वर पाठवा. 3 लकी विनर्स निवडण्यात येतील आणि त्यांना मधुराज रेसिपीचं पुस्तक, एक सिक्रेट भेटवस्तू आणि सिक्रेट मसाला पाठवण्यात येईल. चला तर मग ही भाजलेली कैरी व्यवस्थित थंड झाली आहे. आता हे जो वरचा पोर्शन आहे सालीचा हा आपण काढून घेऊयात. परफेक्ट असं निघतं, तुम्ही बघू शकाल. वरचा कव्हर कोटिंग काढून घेतलं की हा गर सगळा काढून घ्यायचा कैरीचा. आता हा गर काढून झाला की गर मोजून घ्यायचा. साधारण 2 कैरी असेल मीडियम साईजच्या तर 1 कप गर आरामशीर निघतो. हा 1 कप गर आहे तर त्यामध्ये मी 1 कप किसलेला गूळ घालते. आता बऱ्याचदा चूक अशी केली जाते की हा गर आणि गूळ मिक्सरला फिरवून घेतात, पण त्यामुळे काय होतं, हा जो सुरेख रंग आहे कैरीचा, भाजलेल्या कैरीचा किंवा वाफवलेल्या कैरीचा, थोडासा पिवळसर असा तो रंग निघून जातो आणि त्याला मग पांढरा रंग येतो. पण ह्याचा तो रंग मिस होतो. त्यामुळे कधीच हे मिक्सरला फिरवायचं नाही जर तुम्हाला रंग खूप सुरेख हवा असेल तर.
हे असंच एकतर हाताने तुम्ही मॅश करून घेऊ शकता, गूळ मेल्ट करून घेऊ शकता, किंवा मग स्पूनने हे असं एकजीव करून घ्यायचं जोवर हा गूळ व्यवस्थित मेल्ट नाही होत कैरीवर बरोबर तोवर. आता हे चांगलं असं फेटून घेतलं की काय करायचं, एक बाउल घ्यायचा, त्यावर स्ट्रेनर ठेवायचं, गाळणी ठेवायची आणि हा पल्प आहे तो एकदा गाळून घ्यायचा. म्हणजे त्यामध्ये जर काही गुळाचे खडे असतील किंवा कैरीचे तुकडे राहिले असतील तर ते निघून जातील. पूर्ण पल्प असा स्ट्रेन करून घ्यायचा. चला तर मग हा पल्प आपला बनवून तयार आहे पन्ह्यासाठीचा. तर हा पल्प चवीसाठी यामध्ये वेलची पूड घालूयात, 1 पाव चमचा. हा पल्प तुम्ही एक काचेची स्वच्छ बरणी घेऊन त्यामध्ये स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये. एक 2 ते 3 महिने व्यवस्थित राहतो, काहीच होत नाही. जेव्हा केव्हा पाहुणे वगैरे येणार असतील तर पटकन यातला पल्प काढायचा, पाणी टाकायचं आणि इन्स्टंट पन्हं तुमचं तयार होतं. तर कसं बनवायचं मी दाखवते. ग्लास घ्यायचं, ग्लासच्या बेसला 1 मोठा चमचाभर हा पल्प घालायचा. तुम्हाला जर हे आणखी थोडं चवीत इम्प्रूव्हमेंट करायची असेल, थोडं रिच करायचं असेल तर सांगते काय करायचं. पाणी घालायचं, थंड पाणी, बर्फ तुम्हाला जे हवं ते तुम्ही यामध्ये मिसळू शकता. आधी हे मिक्स करून घेऊयात. भाजलेला कैरीचा केलाय त्यामुळे भाजताना कैरी त्यातलं मॉइश्चर बरंच कमी होतं, त्यामुळे पल्प बऱ्यापैकी दाटसर होतो या पन्ह्याचं. आणि पन्हं आता बनवून तयार आहे. आणि जसं मी आधी सांगितलं की थोडंसं तुम्हाला रिच करायचं असेल तर काय करायचं, मस्तच पन्हं बनवून इथे तयार आहे. आणि तुम्ही बघू शकता रंग परफेक्ट आलाय, मस्त असा सोनेरी रंग आलाय. तेच जर पल्प तुम्ही मिक्सरमध्ये फिरवला तर तो रंग जातो आणि पांढरटसर असा रंग येतो. ते टाळण्यासाठी हाताने गूळ पल्पमध्ये फेटून घेणं गरजेचं आहे. आता हा रिच करायचा असेल तर काय करायचं, इथे माझ्याकडे केशरचं पाणी आहे, थोडंसं तुम्ही इथे यामध्ये केशर घालू शकता, म्हणजे याला रंगही छान उतरतो केशरचा आणि फ्लेवरही जबरदस्त येतो. तर या उन्हाळ्यामध्ये हे भाजलेल्या कैरीचं पन्हं नक्की बनवून बघा. त्याचबरोबर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओच्या खाली सबस्क्राईबचं आयकॉन आहे ते क्लिक करून बेल आयकॉनवरही क्लिक केलं तर मी या ज्या रेसिपीज पोस्ट करत असते सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी बरोबर 11 वाजता त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.